नमस्कार. आज आपण खारं वांगं कसं बनवायचं ते बघूया. सोप्या पद्धतीने आणि अगदी कमी साहित्यात आपण हे वांगं बनवणार आहोत. खारं वांग्यासाठी आपल्याला इथे लसूण लागेल, हिरव्या मिरच्या घेतल्या 4, खोबरं, आलं, कोथिंबीर, एक छोटी वाटी शेंगदाणे आणि कढीपत्ता. शेंगदाणे हे भाजून घेतलेत. सुरुवातीला हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. शेंगदाण्याचा कूट बारीक करून झालाय, तो एका ताटलीमध्ये काढून घ्यायचा. गॅसवरती कढई ठेवली आहे, त्यामध्ये हिरव्या मिरच्या भाजून घ्यायच्या. इथे आपण गरम मसाला वापरत नाही, त्यामुळे मिरच्या आपल्याला थोड्याशा जास्तच लागतील. इथे मी आल्याचा एक तुकडा घेतला आहे. खोबरं आणि लसूण मिक्सरच्या भांड्यात घालायचा. कोथिंबीर, भाजलेली हिरवी मिरची, मीठ, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर आणि 1 चमचा गोडा मसाला. हे वाटण थोडंसुद्धा पाणी न घालता मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. वाटण आता बारीक करून झालंय, ते काढून घेऊया. मिक्स पण करूया. आता गॅसवरती एक कढई ठेवली आहे. कढईमध्ये 1 चमचाभर तेल घालायचं. तेल आता गरम झाले, त्यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि कढीपत्ता घालायचा. हे तेल आता गरम गरमच आपल्याला ह्या मसाल्यामध्ये ओतायचं. सगळे मसाले तेलामध्ये मिक्स करून घ्यायचे. वांग्याचा सुरुवातीचा देठ कापून घेतलाय. वांगे आता अशा प्रकारे आपल्याला कापून घ्यायचे आहेत. वांग्याच्या 4 फोडी केल्यात. वांग्याची भाजी करताना वांगी कधीच सुरुवातीला कापून ठेवायची नाहीत. भाजी करायच्या आधीच वांगी कापून ठेवली तर ती लवकर शिजत नाहीत. म्हणून वांग्याची भाजी करताना नेहमी सर्व तयारी आधी करून घ्यायची आणि शेवटीच वांगी कापायची. आपण जर आधीच वांगी कापून पाण्यात ठेवली तर त्याला शिजायला जास्त वेळ लागतो. अशा प्रकारे आपल्याला सगळ्या वांग्यात मसाला भरून घ्यायचा आहे आणि वांगा असं दाबून घ्यायचं, म्हणजे वांग्यामधला मसाला बाहेर येणार नाही. गॅसवरती कढई ठेवून थोडंसं तेल घालायचं. वांगी कढईमध्ये घालायची. वांगी भरून जो मसाला उरलाय तो कढईमध्ये घालायचा. भाजून घेऊया. इथे आपल्याला वांगी जास्त वेळ भाजायची नाही आहेत. जर ती जास्त वेळ भाजली तर वांगी शिजायला खूप वेळ लागेल. कढईवरती झाकण ठेवायचं आहे. त्यावरती पाणी घालायचं. इथे मी मिक्सरच्याच भांड्यात पाणी घेतलं आहे, कारण राहिलेला मसाला निघून जाईल. वांगी शिजण्यासाठी गरमच पाणी घालायचं आहे. थंड पाणी घातलं तर वांगी लवकर शिजणार नाहीत. पाणी गरम झालं आहे, आता वांग्यामध्ये ओतायचं. पुन्हा मी झाकण ठेवून त्यावरती पाणी गरम करायला ठेवणार आहे. वांगी शिजताना थंड पाणी घातलं तर वांगी शिजायला वेळ लागेल. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मैत्रिणीला शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. वांगी थोडा वेळ शिजवून घेऊया.